आयली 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 आमगेली कोण ती? हाव पातळी खंडापट काम असं आयदंग सुका उंगल उंबळका कितलं काम हे बाईन मनशांक म्हळ्यार अशीच नवा आमका दिवसा उठ्ठाना सेम काम इतलं सकड काम केलं बरं मागीर निमगूचे क्वेश्चन तू सकाळ दुखून संजेवर घरकड कसं केलंय म्हणून तुमक बरे अशी फील जात की आणि कसं म्हणलं रे आम्ही फस्ट आमगेल ಬಗ್ಗೆ केअर करून घेऊ का आम्ही हेल्थ लायक दवरून घेतल्या मात्र आम्ही विंगड काम करू जाऊच्या तस तिकडून सेल्फ केअर म्हणता पळया ते भारी इम्पॉर्टंट कोणाल की फोन येता असा तिके पळून येता हॅलो हा हा सांगत हा होय बा हा जायचं हा अय्यो तन्नी येतात वाटतं शे तुम्ही ಲೆಕ್ಕಶ ಪುರೋ ಹೇ ಮಾಯ್ ಕೊಣಲ್ ಬಗ್ಗೆ ಉಲೇತ म्हणू हा उलयता सुच माम कोण गोतस्वा तागे नाव कंजूस कांतराय म्हणू नाव कांतराय मामू जलरी तन्नी खर्च कंजूस पण एक दोन नाही तुम्हीच पळयाची हे व्हिडिओ अंतू तक्का सक्कड जन कंजूस कांतराय म्हणा पैतती ಅಯ್ಯೋ ಯಾ ಏಕ್ಲ ಮಾಮ ಇಲ್ವೇ ಯಾ ಮಾಮ ಇಲ್ಲ ರೀ ದುಡ್ಡು ದಿನಸಿ ಪೇಪರ್ वजिता तशी चहा वर पिऊन होता घरात तशी ट्यूबलाइट लाईट पुरा बंद केला नाही तर री नुसतीची करेंट बिल येत ना हंग पळे हंग लायक ನ್ಯಾಚುರಲ್ ಲೈಟ್ ಅಸ್ ಹಂಗೆ ಸ್ಟ್ರೀಟ್ ಲೈಟ್ ಅಸ್ ಹಂಗೆ ಚಂದ್ರ ಉಜೋಡ್ ಅಸ್ ತಷ್ಟದವನು ಫ್ರೀ ದವನು ಹಂಗ ಬಯಸುಗನೆ ಪೇಪರ್ वजिता तो मिलकच्या पुरो हांव सकाळी सूर्य उजोडंतो पेपर वाजू येत नाही म्हणून त्या विषय कसं म्हणा आमगेल कಡೆ पेपर ಹಡೇನಂತಿ ತಷ್ಟದವನು ಹಂಗ ಪೇಪರ್ ಅಂಗಡಿಂತು ವಾಜುಂಗೇನು ವರ್ಲೆಲ್ पेपर वाजूचक हांव रात्री येवचे खंय खंय साध्य सुपळय आमका थंय थंय आम्ही सेव करका चड खर्च करणे होय रे एक स्ट्रॉंग चहा दी पळता हा हा जायत मामा ಸ್ವಲ್ಪ वेळ बैसा कोण देता अय्यो मम्मा एक कप चाय फुल पिता सत्व तुम्ही होई हांव डेली पितमू तंत कसं नस विशेष ओ हे नमुने चहा पिल्लर कशाने तुमका पॉट कशा येईल म्हणलेकल्यान तुम्ही हे चहा पिल्लरी तक सुमो दूध घालतात ना तंतु फॅटनेस येता नॉट गुड फॉर हेल्थ ओ होई वे होई मम्मा तुमका गोत ना हे पुरा विषय चहा सकट चढ पिल्लर ना पित्त जाता आणि तुम्ही हे वेळ नतील वेळार पितासाठी रात्री रात्री कोणी चहा पितात ताकाची तुम्ही ते काम करते ते फुल्ल पिऊचक बैसू नका ते अर्ध पियाती होई वे मम्मा दलरी वरलेला अर्ध कसं करचावे कसं नाही करची नका मम्मा वरलेला अर्ध मक दियाची हा पिता होई मम्मा मक्क मिगेल हेल्थ इंपॉर्टेंट गेया वरलेला अर्ध कप चहा तुम्ही पिया मम्मा आईचे पेपर दमा वजिला की तुम्ही ना मम्मा कसं लेक कसं विशेष अय्यो हेडलाईन्स पडले ना तुम्ही आईचे पेपराचे कसन विषय आईला म्हणून गोतोस की तुमका हा होई वे तसल कसन विषय असता बा राब्बा आत्ता हडता पेपर कसने विशेष नामो मम्मा हे पेपर अंतु हांव आत्ता वज्जिल मो तसल कसं नसन हंग दिया मम्मा ते पेपर हा वरे वाजिनी हा वाजूंगेनो तुमका कसने विशेष असला सांगता हा तवळी संगनिवे तुमका यो कंजूस कांतराय माम कशी म्हणून सांगोगना आता तुम्ही पडेलेंच ना कशी फ्री अरे चहा वरे पिल्लो आणि पेपर वरे वाजिलो ए होय ग आजी मिगेल फ्रेंडले एक पार्टी अस देतोय तू रेडी जाऊन राब हांव तुका मागीर येऊंग ना पण वरता हा होय वेता हा जायत तसले ರಂದಪನಿ करचे नका ना मा काय नका हांव चिके आता बाहेर वचून येता जायचा इथे ते कसं की सायक्लोन असके तद्निमित्त जोर पाऊस येत म्हणतासाठी वतन सट्टेवर आती त्या पैर पैर घेतील मात्र गो सत्य आणि ह्या चढ पावसाक सत्य यूज केल्यावर वाईट दो चान्सेस तस जाऊन त्या अंग घरकडेच असो
हांव ते कोणीतरी मेळतात की पळयता तांगेल सत्यान तेता तेचा कसा नमन कंजूस किया है मागेल बामण खंय एक मेळ्ळी की कसने असो आज एक कसन की पार्टी के ಹೊರಡಿಗೆ ಜಾವನ್ ಇಟ್ಲು ಸಮಯದಲ್ಲ ಆಮೆ ಕಸನೇ ಪಾರ್ಟಿ ವಚ್ಚನಿ ತಸ್ತಿಕ ನಾಜ್ ರಂದಪ್ ಕರ್ಕ ಮೊನ್ನ ಪಾರ್ಟಿ ಕಾವ್ ರೆಡಿ ಜಾವನ್ ರಪ್ತ अय्यो मये तुम्ही इतलं सपूर असती तुमका इतलं हॉड सत्ती कसले का अर्ध पार्ट वेस्ट जातस मग ते मक्का ओ ते एक बस स्टँड वर सोडतात वा हा वर तुमगेल सत्यान देता आता तुम्ही सत्यंत येऊन दल ना मम्मा येयती होई मम्मा तुम्ही हातांतू चप्पल घेऊन खाली पायार कसला बोंत असती त्या चप्पल घेऊन एक महिना दल्लेल मात्र त्या कंटिन्यू हाव ते यूज केलं रे वाईट जात ना तसं जाऊन हाव हातान घेऊन भोंत अस पळे कशी हळला तशी असं पळे कितलं लायक क्वालिटी हा थँक्स मय देव तुमका छान करो असं मम्मा होड ना चल रे तुम्ही मका माई म्हण सांगिले चिक्के बेजार झाले हा तुमका माई म्हण के दिसतस वा मका निका स्वीट 16 आता हाव बस सर गेलं रे तिकेटाचे दुड्ड दिवका जाता कसं करचे कसं रे पण एक आयडिया कर का मका ओ ते एकलो मामो एकलोच कार येतास एकलोच वच्चिदल रे कार कसं लेक नवा त्या मम्माक रब्बोन पळयता नुसतीच बसक दुड्ड दिवका ना ओय माम माम रब करे येते ले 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 ला यो काणा बा मक्क हात आड घालतास माम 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 ओ हो भालो माम तुम्ही वा ओ हो कांतराय माम तुम्ही वा हाव तुमगेल कारर बैसून घेऊन उलच मामा जोर पावस येतास हा हा ये या मामा बैसा हे पावसात खंयचे टायमार येत म्हणून सांगच्यात आहे ना नेवरे हाव तक समजावून सात्तीवरे हाडलेल ना हाव पातोळी मायक पळयनाशी सुमार समय दल्ले तिका हाव तेकडे आयले री येत्ता म्हणून सांगून सुमार पंत सांगला फोन अंतू हा हा होई वा जायत आता ये तुम्ही आमगेल घरकडे हन्नी वच्चून सुमार वेळ झालाय आणि काय ಏನಿತಿ खंय गेली म्हणून ಗೊತ್ತ ये पातोळी हंग पळग आमगेल घरकडे कोण आयला म्हणून ओ हो ಕಾಂತರಾಯ ಮಾಮು ಏಯತಿ ಬೈಸ ನಮಸ್ಕಾರ ಸಕ್ಕಡ ಆರಾಮಸಾವ होय माय सकड आराम असती माये हे छान तू एक ಸ್ವಲ್ಪ दूध चढ गलसला रे लायक दत असले हो होईवा ते तुम्ही लास्ट टाइम आमगेल घरकडे आयलल ना मस्त दूध घालाल चाकून दिलेलं पण तुम्ही सांगितलं दूध चढ घालाल पिल्ले रे फॅट येता म्हणून डिकॉक्शन चहा पिऊचीला ऐक म्हणून सांगली ती त्या कहा वाटतं तशी कोरनाळल्या ओ तशी वा हा हा जायत ऑडने बा मक्का घरकडेच ना मय हे चहा ಒಟ್ಟು बिस्किट ना झालं रे एक नंबर जाता कितलं लायदत ना चहा ಒಟ್ಟು एक बिस्किट असला रे त्या बुडवून खावच्या का हो तुमका बिस्किट जाय हा आता हटता हा जायत माय हाव अनेक पंत येता मग बाहेर राखतास की म्हणून हा खंडित मामा येते मम्मा नेक्स्ट टाइम ये येते तुम्ही जायत बाला मग इथे आईलिंतु हा तुमका राखतशिले त्या फंक्शन काही ಎಂಡ್ जावनत म्हणून मका बहीण दिसतशिले लायकदले तुम्ही ಒಗ್ಗೆ आईलिंती आता 1 घंटे झाले ಒಗ್ಗೆ होचे आम्ही काही पच्ची ग तुम्ही सांगले ना वा कसन की फंक्शन असं फ्रेंडल घरकडे होच्या रेडी जाऊन राबू म्हणून अय्यो ते आत्ता नाही ग रात्री आणि तुम्ही सांगली ती दनपर मागीर कसं नाही जेवण करचे नका म्हणून होय दनपार आम्ही जेवलं रे ते रात्री जेवच्याक ना पोट खाली असल्यावर लायक कोण जेवच्या जात ना आणि एक वेळ उपवास केल्यावर लायक ना ಅಯ್ಯಯ್ಯೋ ಯಾ ನಮ್ಮನೆ ಕಂಜೂಸ್ ಪಮ್ಮನು ಕೊಣಕ ಮೆಳ್ಚಿನಕ್ಕ ಬದವಾ